निद्रे विश्वाचं स्वप्न करून मी म्हणजे देह या स्वप्नामध्ये रंगल्यामुळं बाकीच्या उपादांना चिकटून घेतल्यामुळं याला या जन्मामध्ये दुःख काय करावं लागतं सहन करावं लागत असल्यामुळं जीवाला जर सुखरूप व्हायचं असेल आणि सुखरूप होऊन सुखानं हा देह आणि हे जग जर सोडायचं असेल तर मी सुखरूप आहे याचा अनुभव या जन्मातच घेतला पाहिजे आणि त्याकरिताच परमार्थ आम्ही परमार्थ कशा करता करतो हे पहिलं समजून घेतलं पाहिजे. सुखरूप आतमध्ये जो सुखरूप आहे त्याची ओळख करून घेण्यासाठीच हा परमार्थ आहे. म्हणजे गुरुवर म्हणतात या जीवानं सुखरूप व्हावं आणि सुखरूप झाल्यानंतर सुखानं हा देह आणि हे शरीर आणि हा एक जग सुखानं सोडून द्यावं हे ज्याला जमलं त्याला याच जन्मामध्ये मोक्षाची प्राप्ती झाली म्हणून समजा. आम्ही एवढ्या वाऱ्या करायच्या आणि एवढं सगळं करायचं आणि तरीसुद्धा कपाळावरची जर पडलेल्या घड्या जर कमी आमच्या चेहऱ्यावरच्या होत नसतील तर आम्ही सुखरूप आहोतच कसं. कारण सुखरूप कोण सुखरूप आहे सा तुझा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिका तो सुखरूप एकच आहे आणि तोच मी असल्यामुळं मी तो जर सुखरूप आहे तर मी सुद्धा सुखरूपच आहे. आणि याची अनुभूती जर घ्यायची असेल तर काय भगवंत म्हटले जो मज होय